नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती. स्वादिष्ट किचन डायरी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याचे पराठे. तर त्याचा मी तुम्हाला आता साहित्य दाखवणार. हा मी लाल भोपळा घेतलाय किसून. हा 1 वाटी आहे किसलेला भोपळा आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ज्वारीचं पीठ. 2 चमचे ज्वारीचं पीठ, 2 चमचे बेसन आणि आपल्याला ह्या 2 वाट्या गव्हाचं पीठ टाकायचं आहे. आणि त्याच्यामध्ये लाल मसाला, आमचूर पावडर, गरम मसाला, धना जिरा पावडर, ओवा, तीळ आणि हळद हे एवढं आता मी टाकते. आणि हिंग, त्यानंतर मीठ आणि तेल. आणि गोड तुम्हाला थोडं हवं असेल तर थोडासा गूळ घातला तरी चालेल, पण मी नाही घालणार आहे. आता आपण हा पीठ मळून घेऊया. हे सगळं एकजीव करायचं. कोथिंबीर टाकायला विसरली, आता टाकते. तुम्ही विसरू नका, टाका. आता आपलं पीठ तयार आहे. असं मीडियम करून घ्यायचं. आता मी पराठे लाटून दाखवते. आता मी तवा तापत ठेवते पराठ्यांसाठी. आता मी पराठे लाटून घेते.